इथे मी 1 कप भरून वरी तांदळाचं पीठ घेतले। त्याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकूया। आणि इथे मी एक उकडलेला हा बटाटा घेतलाय, तो पण आपण त्याच्यात किसूया। व्यवस्थित मिक्स करूया। इथे मी कोमट पाणी घेतले, जास्त गरम नाही आहे। बटाटा व्यवस्थित मिक्स झाला आहे पिठामध्ये। आता हे आपण कोमट पाणी आहे ते थोडं थोडं घालून त्याचा घट्ट असा गोळा मळून घेऊया। असं आपलं पीठ मळून तयार आहे। आता हे आपण एक 2-3 मिनटं झाकून ठेवूया। रताळी घेतली तुकडून, ती आपण सोलून घेऊया। मी रताळी सोलून घेतले, ते आपण तुकडे करून घेऊया। आपण कापून घेतले छोटे तुकडे करून त्याचे, हे आपण आता फोडणी घालून घेऊया। आधी इथे मी गॅसवरती पॅन ठेवला आहे, त्याच्यात आपण थोडंसं तूप टाकूया, साजूक तूप। आपलं तूप चांगलं तापलं आहे, त्याच्यात अर्धा चमचा जिरं घालूया। जिरं चांगलं फुललं की आपण त्याच्यात हे रताळे तुकडे केलेले घालूया आणि 1 मिनिटभर जरा क्रिस्पी होईपर्यंत परतून घेऊया। रताळे आपले 1 मिनिटभर मी भाजून घेतले तुपात। पण त्याच्यात थोडंसं काश्मीरी लाल मिरची टाकूया। तुम्ही याच्यात हिरवी मिरची पण टाकू शकता। आणि 1-2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकूया। चवीपुरती थोडंसं मीठ घालूया। हे सगळं व्यवस्थित मिक्स करूया। वरून थोडीशी कोथिंबीर घालूया। तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसाल, नाही टाकलात तरी चालेल। आपली उपवासाची रताळ्याची भाजी तयार झालेली आहे पुरीसोबत खाण्यासाठी। आता आपण गॅस बंद करूया आणि पुऱ्या करायला घेऊया। आपलं पीठ पण छान सेट झालेलं आहे। आता थोडंसं हाताला तेल घ्यायचं आणि त्याचा एक गोळा घ्यायचा। मी प्लास्टिकची पिशवी घेतली छोटी, त्याला थोडं तेल लावायचं। पुन्हा दुसरी पिशवी घ्यायची, त्याला पण तेल लावायचं। ती वरती ठेवून आपण पुरी लाटून घेणार आहोत। अशी आपली पुरी तयार झालेली आहे। या पुऱ्या करून नाही ठेवायच्या, एक एक करायची आणि तळून घ्यायची। तर आपण आता तळायला घेऊया। मी गॅसवर तेल तापत ठेवलं आहे। पुरी तेलात टाकल्या लगेच हलवायची नाही, ती आपणच वरती येते। मस्त पुरी फुगलेली आहे। आपण उलटी करूया आणि दोन्ही साईडनी अशी उलट सुलट करून चांगली बदामी रंगावरती आपली छान पुरी तळून झालेली आहे। आता आपण काढून घेऊया। अशाच मी सगळ्या पुऱ्या तळून घेते। अशी आपली उपवासाची वरी तांदळाची मस्त पुरी तयार झालेली आहे। त्याच्यासोबत ही रताळ्याची मस्त तिखट भाजी आहे, दही आहे, त्याच्यावरती थोडंसं लाल तिखट टाकूया। अशी मस्त उपवासाची डिश तयार झालेली आहे। तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय।